नमस्ते बहनों और भाइयों, बड़े ही साल का लोकप्रिय गीत ये NNS नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही जो आता इंट्रोला स्टेटस बघितला नाही तो तुम्ही अलर्ट मोशन ॲपमधून कसा क्रिएट करणार. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओला सुरुवात करण्याची चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही अजून माझ्या टेलिग्राम चॅनलला जॉईन नसेल केलं तर जॉईन करा. तिथे मी व्हिडिओतले रॉ मटेरियल देत असतो आणि तिथे तुम्हाला व्हिडिओची लेटेस्ट अपडेट मिळत राहील. तर टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. आणि तुम्ही अजून माझ्या इन्स्टा फॉलो नसेल केलं तर फॉलो करा. तिथे मी तुमचे काही क्वेश्चन असतील तर सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेन. तर इन्स्टाची पण लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, इन्स्टाला देखील फॉलो करा. आणि ह्या व्हिडिओमध्ये मी जे रॉ मटेरियल यूज केले की नाही ते मी टेलिग्राम चॅनलवर दिलेले आहे, त्यामुळे टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. अशा प्रकारे नाही मी अलर्ट मोशन ओपन केलेलं आहे. अलर्ट मोशन ओपन झालं की नाही परत तुम्हाला नाही टेलिग्राम चॅनलवरून XML फाईल डाउनलोड करून अलर्ट मोशन ॲपमध्ये इम्पोर्ट करून घ्यायची आहे. ती जर फाईल तुम्हाला इम्पोर्ट करता येत नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये काय व्हिडिओची लिंक दिली तिथे मी सांगितलेलं की ती फाईल तुम्ही नाही अलर्ट मोशन ॲपमध्ये कशी इम्पोर्ट करा. तर तुम्ही तो व्हिडिओ बघून नाही ती फाईल अलर्ट मोशन ॲपमध्ये इम्पोर्ट करून घ्यायची आहे. फाईल इम्पोर्ट झाली की नाही परत तुम्हाला प्रोजेक्टवर क्लिक करायचं आहे आणि त्या फाईली तुम्हाला वरच दिसून जातील. पहिल्यांदा तुम्हाला बिटमार्कची जी फाईल आहे ना ती ओपन करून घ्यायची आहे. तर चला मी ती फाईल ओपन करतो. फाईल ओपन झाली की नाही परत तुम्हाला प्लसवर क्लिक करायचं, ऑडिओवर क्लिक करायचं आणि मी जो दिलेला ऑडिओ की नाही तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. तर चला मी तो ऑडिओ की नाही ॲड करून घेतो. ऑडिओ ॲड झाला की नाही खालची जी सुमित तराळेकर नावाची PNG की नाही ते तुम्हाला डिलीट करून घ्यायची आहे. ऑडिओ काय अशा प्रकारचं आहे. ऑडिओ ॲड झाला की नाही परत तुम्हाला प्लसवर क्लिक करायचं, इमेज अँड व्हिडिओवर क्लिक करायचं आणि मी जो दिलेला बॅकग्राऊंड व्हिडिओ की नाही तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. तर चला मी तो बॅकग्राऊंड व्हिडिओ की नाही ॲड करून घेतो. अशा प्रकारे नाही मी तो बॅकग्राऊंड व्हिडिओ ॲड केलेला. व्हिडिओ ॲड झाला की नाही फर्स्ट बीट पेज जायचं तुम्हाला आणि त्या बॅकग्राऊंड व्हिडिओचा एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे. बॅकग्राऊंड व्हिडिओचा एक्स्ट्रा पार्ट कट झाला की नाही परत तुम्हाला प्लसवर क्लिक करायचं, इमेज अँड व्हिडिओवर क्लिक करायचं आहे आणि मी जी दिलेली PNG की नाही ती तुम्हाला ॲड करून घ्यायची आहे. PNG ॲड झाली की नाही परत ही PNG तुम्हाला की नाही फर्स्ट बीटपर्यंत ओढत न्यायची आहे. PNG फर्स्ट बीटपर्यंत ओढत नेली की नाही आता इथून तुम्हाला की नाही बीटनुसार फोटो ॲड करून घ्यायची आहे. तर फोटो ॲड करण्यासाठी की नाही तुम्हाला प्लसवर क्लिक करायचं, इमेज अँड व्हिडिओवर क्लिक करायचं आणि फोटो चूज करून घ्यायचा आहे. आणि फोटो चूज झाला नाही पुढच्या बीट पेज जाऊन फोटोचा एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे. तर चला मी बीटनुसार की नाही फोटो चूज करून घेतो. अशा प्रकारे की नाही मी सर्व फोटो बीटनुसार ॲड करून घेतलेले आहेत. फोटो ॲड झाले की नाही परत तुम्हाला की नाही फर्स्ट बीट पाशी यायचं आहे आणि खाली स्क्रोल डाऊन करून घ्यायचं आहे. आणि ही सगळ्यात शेवटची जी सेगमेंटची फाईल की नाही ती तुम्हाला की नाही अशा प्रकारे वर घ्यायची आहे. तर चला मी ती फाईल की नाही सगळ्यात वर घेऊन यायची आहे. तर चला मी ती फाईल की नाही सगळ्यात वर घेऊन येतो. अशा प्रकारे की नाही मी ती सेगमेंटची फाईल की नाही सगळ्यात वर घेऊन आलेलो आहे. सेगमेंटची फाईल सगळ्यात वर आली की नाही परत तुम्हाला बॅक यायचं आहे आणि शेक इफेक्टची जी फाईल की नाही ती ओपन करून घ्यायची आहे. तर चला मी ती फाईल पण ओपन करतो. आणि फाईल ओपन झाली की नाही तुम्हाला एक नंबरचा जो इफेक्ट आहे की नाही तो कॉपी करून घ्यायचा आहे. इफेक्ट कॉपी झाला की नाही परत तुम्हाला आता बॅक यायचं आहे आणि बिटमार्कची फाईल ओपन करायची आहे. आणि फाईल ओपन झाली की नाही आता तुम्हाला सेगमेंटनुसार आहे की नाही हा इफेक्ट ॲड करायचा आहे. तर सेगमेंट नंबर 1ला की नाही तुम्हाला हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. तर चला मी सेगमेंट नंबर 1 मध्ये जे फोटो आहेत की नाही त्या फोटोने की नाही हा इफेक्ट ॲड करून घेतो. अशा प्रकारे की नाही मी सेगमेंट 1 मधले जे फोटो होते की नाही त्या फोटोंना इफेक्ट ॲड केलेला आहे. हा इफेक्ट ॲड झाला की नाही परत तुम्हाला बॅक यायचं आहे आणि मी शेक इफेक्टची जी फाईल की नाही ती ओपन करायची आहे. फाईल ओपन झाली की नाही आता तुम्हाला 2 नंबरचा जो इफेक्ट आहे की नाही तो कॉपी करून घ्यायचा आहे. इफेक्ट कॉपी झाला की नाही आता तुम्हाला की नाही बिटमार्कची फाईल ओपन करायची आहे. आणि फाईल ओपन झाली की नाही आता तुम्हाला की नाही सेगमेंट नंबर जे 2 आहेत की नाही त्या सेगमेंट नंबर 2ला की नाही तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर चला मी सेगमेंट नंबर 2ला की नाही हा इफेक्ट पेस्ट करून घेतो. अशा प्रकारे मी सेगमेंट 2 मध्ये जे फोटो होते ना त्या फोटोना हा इफेक्ट पेस्ट केलेला आहे. सेगमेंट 2 मधल्या फोटोना इफेक्ट पेस्ट झाला का नाही परत तुम्हाला बॅक यायचं आणि शेक इफेक्टची फाईल ओपन करायची आहे. आणि फाईल ओपन झाली का नाही तुम्हाला 3 नंबरचा जो इफेक्ट आहे का नाही तो कॉपी करून घ्यायचा आहे. इफेक्ट कॉपी झाला का नाही परत तुम्हाला बॅक यायचं आणि बिटमार्कची फाईल ओपन करून घ्यायची आहे. आणि हा जो इफेक्ट आहे का नाही तो तुम्हाला सेगमेंट नंबर 3 मध्ये जे फोटो येतात का नाही त्या फोटोने तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर चला मी हा इफेक्ट आहे का नाही सेगमेंट नंबर 3 मधल्या फोटोना पेस्ट करून घेतो.
अशा प्रकारे की नाही मी सेगमेंट 3 मधले जे फोटो होते की नाही त्या फोटोना पण इफेक्ट पेस्ट केलेला आहे. फोटोना इफेक्ट पेस्ट झाला की नाही परत तुम्हाला फर्स्ट बीट आहे की नाही तिथे यायचं आहे आणि फर्स्ट बीट पैसे आला की नाही परत तुम्हाला आता ही सेगमेंटची फाईल आहे की नाही ते डिलीट करून घ्यायची आहे. फाईल डिलीट झाली की नाही परत तुम्हाला प्लसवर क्लिक करायचं, इमेज अँड व्हिडिओवर क्लिक करायचं आहे आणि मी जो दिलेला बॅकग्राऊंड व्हिडिओ की नाही अजून एक तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. तर चला मी तो व्हिडिओ की नाही ॲड करून घेतो. अशा प्रकारे की नाही मी तो बॅकग्राऊंड व्हिडिओ ॲड केलेला आहे. बॅकग्राऊंड व्हिडिओ ॲड झाला की नाही परत तुम्हाला की नाही मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन की नाही हा बॅकग्राऊंड व्हिडिओ 90 डिग्री रोटेट करून घ्यायचा आहे. बॅकग्राऊंड व्हिडिओ 90 डिग्री रोटेट झाला की नाही परत तुम्हाला की नाही हा बॅकग्राऊंड व्हिडिओ फुल स्क्रीन करून घ्यायचा आहे. तर चला मी हा बॅकग्राऊंड व्हिडिओ की नाही तो फुल स्क्रीन करून घेतो. बॅकग्राऊंड व्हिडिओ की नाही फुल स्क्रीन झाला की नाही परत तुम्हाला की नाही बॅक यायचं आहे आणि इथं ब्लेंडिंग अँड ऑपोजिटिव्हवर क्लिक करायचं आहे. लाईटनवर क्लिक करून की नाही स्क्रीनवर टॅप करून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे झालं की नाही परत तुम्हाला शेवटचा जो बीट आहे की नाही तिथे जायचं तुम्हाला आणि ह्या बॅकग्राऊंड व्हिडिओचा जो एक्स्ट्रा पार्ट आहे की नाही तो तुम्हाला कट करून घ्यायचा आहे. बॅकग्राऊंड व्हिडिओचा एक्स्ट्रा पार्ट कट झाला की नाही परत तुम्हाला की नाही फर्स्ट बीट पशी यायचं आहे आणि फर्स्ट बीट पशी आला की नाही परत तुम्हाला प्लसवर क्लिक करायचं, इमेज अँड व्हिडिओवर क्लिक करायचं आहे आणि तुमचा जो लोगो आहे की नाही तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. तर चला मी माझा जो लोगो आहे की नाही तो ॲड करून घेतो. अशा प्रकारे की नाही मी लोगो ॲड केलेला आहे. लोगो ॲड झाला की नाही परत तुम्हाला की नाही हा लोगो आहे की नाही पूर्ण स्टेटस एवढा ओढून घ्यायचा आहे. लोगो पूर्ण स्टेटस एवढा ओढून झाला की नाही परत तुमचा जो व्हिडिओ की नाही तो तुम्हाला एक्सपोर्ट करायचा आहे. व्हिडिओ कसा झाला आहे ते मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. कोणाचं पोरग रे?